सोमारा स्वराज गोमंतक संघटनेन हिंदू वर्साचे तृतीय प्रमाण 26 शिवजयंती कार्यावळ घडोवन हाडली। हे जयंती निमतान म्हापशा व्हडा दबाज्यान ढोल वाजत मिरवणूक काढली। पळोवया ते खीण। स्वराज गोमंतक ही संघटना हिंदू वर्ष पद्धतीप्रमाणे तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करता। तर शकतिथीप्रमाणे आज शिवजयंतीची तिथी असा, त्यामुळे आम्ही हांगा सगळे जमलेले आसात। ही प्रथा स्वर्गवासी मनोज वाळके आणि त्याच्या सगळ्या सवंगड्यांनी सुरुवात केली, त्याप्रमाणे ही तिथी आज असा। तर स्वराज गोमंतक ही संघटना वार्षिक पद्धतीप्रमाणे आमची ही 6वी शिवजयंती।